करमळे कम्युनिदादची आयतारा वेंचणूक जाली। ही वेंचणूक मार्च 2025 ते मार्च 2028 मेरेनच्या काळा खातीर सुमार 41 वांगडी हजर आशिल्ले। सगळ्यांनी मिळून आदली जी 6 वांगड्यांची कमिटी आशिल्ली तांकांच 3 वर्सांचो काळ दिलो। वेन्झी विएगस करमळे कम्युनिदादचो अध्यक्ष म्हूण फुडें वतलो। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। गुड मॉर्निंग। आज आमगेले कारांबोली कुंदादीची इलेक्शन आली आणि these elections are for the year from 2025 March till 2028 March आणि ही एंटायर कमिटी मेंबर्स ऑलमोस्ट 41 मेंबर्स वर देर आणि सगळ्यांनी डिसाइड करून आमगे जी पहिली कमिटी आली त्यांकाच सेम 6 मेंबर कमिटी पतोन आमकां आनी एक 3 वर्सांचो टर्म तेमी सगळ्यांनी टेको दिलो। सो I myself, Renzi Vegas, is going to continue as the president of the Karamboli Kundad, and as the attorney, Amgelo Bab Arnel Kulaso is going to retain his position as the attorney. As the treasurer, Amgelo Bab Rosh Kulaso is going to retain the position of the treasurer, and then the substitute president is also going to retain his position. That is Bab João Vegas. Amgelo substitute attorney is going to be Bab Jose Vegas. आणि आमगेलो सबस्टिट्यूट ट्रेजरर इज गोइंग टू बी बाब आंतोनियो मास्कारिनस। सो आज जेन्ना आख्खे गोंयभर कुंदादी अमेंडमेंट जायत आहे, कोर्ट जायत आहे, कुंदाद म्हणून कितें कुंदाद म्हणले कम्युनिटी लँड आणि हे जे पुर्तुगेज टायमाक घडून हाडले। सो हे जे जमीन आहा आणि हे जे कम्युनिटी भाशेन ट्रेंड जे आहा हे आमी कंटिन्यू करपाची गरज आहा आणि हे कोतो जाल्यार वी हॅव टू होल्ड ऑन टू द ग्राउंड अँड वी हॅव टू मेक शुअर दॅट एन्क्रोचमेंट्स डू नॉट हॅपन इन कुंदाद लँड। आज जो सरकार आहा तो सरकार कुंदादी जमीन एक्वायर करून प्रायव्हेट पार्टनर्सांक दिवपाचो प्रयत्न करीत आहा। एक्वायर कोता आसतना ते सांगताय आपण हे कोतले ते कोतले आणि मागीर 5-10 वर्स जाल म्हणटरी ते बोलदे कोताय आणि आपल्यागे प्रायव्हेट जे कोण इश्ट आहे तांकां दिताय। आवर होल अजेंडा इज वी आर हियर टू प्रोटेक्ट आवर Karamboli land. We are going to preserve that every land in Karamboli which comes under the Kundad is going to be preserved the way this committee has worked. हे सांगून आम्ही हे टर्म आम्ही मुखार। सर्टन झोनिंगाचो कितें तरी प्रॉब्लेम आशिल्लो तेजे कितें? There are several issues. कांय भरपूर चेंज जाल्ले zoning they are trying to change and they are only trying to take over the lands. But the thing is today since this election is gone and now we have been reinstated as a new committee for the next term. इतू आता 2 वस्तू आहे। फर्स्ट ऑफ ऑल I would like to declare that the Veli Kundad which is also part of the Karamboli Kundad is going to have their elections at the Aitra तारीख जावन 22 तारीख 22nd of December Sunday at Veli। सगळे Karamboli कुंदादीचे आणि वेली कुंदादीचे जितले मेंबर्स आहेत तुमकां रायट आहा वेली कुंदादी इलेक्शना वोट मारपाक सगळ्यांनी 22 तारखेर 10-10:30 वरांचेर वेली पावचे आणि थिंगा ते इलेक्शना पार्टिसिपेट जावचे। तेच भाशेन I would like to take this opportunity आमगेली नेक्स्ट जनरल बॉडी मीटिंग ऑफ Karamboli Kundad members, Veli Kundad members here at the Panjim Kuswadi जे ऑफिस आहा सेंट्रल कुंदादी ऑफिस आहा थिंग आसतले। दॅट इज ऑन द 19th of January संडे पडा सेम टाइम एट अराउंड 10:30 in the morning। त्या दिसा सगळ्यांनी पार्टिसिपेट जावचे जनरल बॉडी मिटिंगेक आणि जे Karamboli कुंदादीचे जोड जे कोणाक मेळना, जे कोण लेट जाला, जे कोण त्या टायमार पावना तेमी सगळ्यांनी येवचे। जे कोण येवपाक पावना जाणटो जो कोणाक जेच्यान मोबाईल करपा जायना आपल्या येवपाक जायना तेमी कोणाकू आपल्यागेले रिप्रेझेंटेटिव्ह धाडचे, हिंग नाव दिवची आणि विथ पावर ऑफ अटर्नी नाव दिवची आणि मागीर वी विल फायनलाइज अ डेट। सो 19th of January जे कोणे Karamboli कुंदादी जोड मेळना तेमी हिंग येवचे आपल्यागे नाव दिवपाक पार्टिसिपेट जावचे जनरल बॉडी मिटिंगेक आणि आमगे जो जनरल बॉडी मिटिंग अजेंडा हे गोंय राखपाक आमगे जमीन राखपाक हे अजेंडाचे सगळ्यांनी आमकां एक टायप दिवचो।